Halo. या धरनी वर्या आमी लेकर जातीने धनगर माउली साटी फिर तो या गरगर मिन्याई साटी फिर तो या गरगर धन्य तो मजा मेंढ कबाळे घर तरी घर त्याच आसरा बाळे बारा महिने उन्हाळ पावसाळे झेल तो पाऊस दारा उन्हाच्या त्या झळे धनगर म्हणजे धनाचा आगर या जगती थोर माऊले साठी फिर तो या गर गर मेंढी आई साठी फिर तो या गर गर मेंढ्यानी मेंढक्याच जुळल हे नात अतूट नात आहे या जगात उघड्या वरती उन्हाता नात हिंडतो या मी जग मुलकात हातात काटीनी घोड्याच्या पाटी बांधूनी संसार माऊलीसाठी फिरतो या घर घर मिन्याईसाठी फिरतो या घर घर मला का पुरय गाव प्रसिद्ध नांद तो देवतीत मलकारशीद करवीर तालुक्यात वाशिगाव छान नांद तो गुरु माझा अवगड खान सदैव देव आमच्या मुखात जोडून हात वेळ लावून कोडिंब्या ताप मारताना सुरात You do be ruined.
मटाला भाला पालियावाचा शेवेला लागला आणि भाला पा काय बोलतोय मात्री ते जागियाला ध्याड मेंढ्या राकायच्या रात देवाची सेवा करायची शिद म्हणू दादाचा भाला नेम चाललेला त्या वेळेला माझा बारा वरा शेवेला लागल्याला ध्याड मेंढ्या राकायचा रात सेवा करायचा भडवारा वर्षाचा काळ लुटला ते जागियाला सेवा करशी दाची म्हणू भावी लागलाय भाला पा सेवा करायला त्या ठिकाण्याला देवाला कुण्या एका दिवसाला म्हाला पा लागलाय बोलायला देवा सांगतोय का तुला भदबारा वर्षे न चुकता मी तुझी सेवा करतोय त्या जागियाला कधीच नाही देवा तुझ्या सेवेला आळस केला खंड नाही पाडला मी त्या वेळेला कोणा आडवधी केला कोणा जाईना देव म्हणू रको पाया देवा कोण पडला धय भाताचा निवड कोण देवा आनना त्या जागियाला सेवा तुझी करतो ना तर माझी दरी मी देवा रागतो माळा पा लागला होता हटवाद धरायला आणि देवा करी सिद्धाला कोण लागला घालायला त्या जागी आला देवाला लागला या बोलाला आता चिंता पडली देवाला भर बारा वर्षान शेवक गावला विनमरणाचा किंवा मी शेवक जाईल म्हणला हात न म्हणा पा काळजी नको तुझ्या जीवाला धय भाताचा भगत उभा करतो तुला एवढं म्हणल्या नंतर त्या ठिकाण्याला देवाला गादी सोडली रे म्हणा पाला लागलाय बोलाला तीन दिवस म्हणा पा वाल्या गादीची नियमाप्रमाणे सेवा कर पुजाऱ्याच्या करणे वधवून मला जाऊ म्हणला त्या जागी आला बोल भाळा पण ऐकून घेतला देवा कर्शिदाची लागलाय सेवा करायला पाणी लागलाय देवाला घालायला तेवढेला भगताच्या शोधाला म्हणी गुणा चालला वाट चालत चालत म्हणा पा जाऊन कुठं पोचला गिनग्यानी नदीच्या काटाला त्या जागी आला नदीच्या काटाला नदीच्या काटाला
नदीचा पाणी टकला नदीला देवाला भांगा दिला वरना पाणी वर थांबले नदी वाहून गेली खायली जला गेला भांगा लागला शिवा पडायला खायली नदी खाली गेली वरडी वर दबली त्या ठिकाणाला मनना वाट झाली देवा करी शिराला देवा पलीकडल्या बाजूला गेला पाठी माग फिरून बघतो ह्या नदी तटली आणि दिसत्या विचार देवाने केला बाणार हेनाचा सासूगरच्या सुना माया घरच्या लेकी तिला पाणी भरण्यासाठी त्या ठिकाणी नदी तटल्या बघ तिला हचाल वचाल शिव्या गाल्या दे तिला म्हणून मोठभर भंडारा त्या टाकला दिसला त्या चितपड नगरीच्या शिवला बघतोया कर सात गावा फुटल्या वाटा फुटल्या आता त्या गावाला त्या जागेला येऊन उभा राहिला शिवा विचार लागला करायला त्या ठिकाणाला त्या वाटाऊ त्या उजेडाच्या एक वाटू त्या अंधाराची देवान विचार केला सा वाटा म्हणला उजेडाच्या गेलो तर उजेडात जाऊन उजेड पाडायचं खरोखर काय आपुग नाही म्हणला अंधाऱ्याच्या वाटेनं जाऊन उजाडा पाडावा त्या जागेला अंधाऱ्या वाटला निघून जायचं अंधार पाहिजे दूर करायला त्या ठिकाण्याला पोचायला जागा पोचायला चित्रपट Yeah.
विक्षणाई गाव ना सावकराचा वाडा बघूया देव लागला बोलायला ते लागियाला सावकराचा वाडा पाहिजे न्यायला त्या ठिकाण्याला त्या चितपट्टी गावाला काय लागलं होतं दिसायला तर सावकराचा वाडा देवानं जाणला आणि सावकराच्या वाड्याला देव जाऊन पोहोचला ते लागियाला गेल्यानंतर दारी जाऊन उभा राहिला दरवाज्याच्या तोंडाला भैल्या बाजूला त्या जागियाला या रूपात देवाच्या गेलो तर कोणा पाला मला ओळखल म्हणला देवाला म्हणतील बोडून नेतील घरात बसवतील मोठ चिमटभर साखर देतील तांब्याभर पाणी देतील मला ओळखतील काय उपयोग माझा म्हणून देवान देवाच रूप सोडलं त्या जागियाला लागला होता धारण करायला त्या ठिकाण्याला भगवा घातला भगवंताना अंगाला गंगा जुळी देवाच्या काकला इबदी पट्टा अंगाला रुद्रुक्षाच्या माळा देवाच्या गळ्याला ते जागियाला गळ्यात बघायला घात द्याव घात द्याव सावकराच्या वाड्याला दरवाजाला जाऊन देवा लगला गेला बोलायला ते लागियाला वाड म्हणून लागला अलग मागायला त्या ठिकाण्याला अलकाच्या नादान गाई म्हशी लागल्या आता भुजायला त्या बड्या सावकराचे घर धारांची
धारा लागली आली काडाला तला गेला अडकाचा गजराईपू गेला नि गाई मशी लागल्यात भुजायला त्या ठिकाण्याला लाथ मारली का सांडी सांडी रागाला जीवाला आपल्या खरोखर त्या धन्याला हाकाळी लागली आते मारायला तला गेला रागाकुरणाना हाकाळी मारली धनी बाहेर निघून आला तेवढेला कोण रे बाबा इथं नाही भिक्षा मिळायची तुला म्हणून देवाच्या माग तो लागला माते जला गेला जसा लागला होता माग लागायला त्या ठिकाण्याला आवाज ऐकला ने देव वाट लागला चाला येला जाऊन पोचला भगवत दोन गावच्या शिवाला मोत्याच्या वाड्याला बाबा नाही जाऊन चालणार मात्रे ते लागी आला लावला शिराला राव दादा